वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत ऑरिओ चॉकलेट बॉल्स। इथे आपण ऑरिओ बिस्किट्स घेतलेले आहेत, ते आपण क्रश करून घेणार आहोत। ते आपण मिक्सरमध्ये किंवा बॅगमध्ये घालून लाटणीने असं बारीक क्रश करून घेणार आहोत। इथे आपण ऑरिओ बिस्किट क्रश करून घेतले आहेत, हे मी मिक्सरला लावले होते। यामध्ये मी आता बटर टाकणार आहे बाइंडिंगसाठी। याचे आपण लाडू सारखे असे गोळे बनवून घेणार आहोत आणि थोडंसं मिल्क मेड ॲड करणार आहोत बाइंडिंगसाठी। हे मळून आता याचे मी गोळे बनवून घेते। यामध्ये आपण 1 टेबलस्पून मिल्क मेड आणि 1 टेबलस्पून बटर ॲड केलं होतं। मी थोडंसं दूध सुद्धा ॲड करणार आहे। मी फक्त इथे अर्धा टेबलस्पून मिल्क ॲड केलेलं आहे, दूध। पण आता ह्याचे ना छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहोत। असे लाडूसारखे गोळे करून घेणार आहोत। ऑरिओ क्रशचे आपण गोळे करून तयार आहेत, ते आता आपण साधारण अर्धा ते 1 तासासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत। इथे आपण हे डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेलं आहे, आपण ते आता मेल्ट करून घेणार आहोत। मी हे मायक्रोवेव्हला मेल्ट करणार आहे। आधी आपण 30 सेकंडला याला मेल्ट करणार आहोत, त्यानंतर थोडा वेळ त्याला बाहेरच ठेवून परत 20 किंवा 30 सेकंडला मायक्रोवेव्हला लावून घेणार आहोत। एकाच वेळेला चॉकलेट 1 मिनिट किंवा त्याच्यापेक्षा जास्त मिनिटाला लावायचं नसतं, कारण नाहीतर ते जळून जाण्याची शक्यता असते। इथे मी 30 सेकंडला चॉकलेट मेल्ट करून घेतलेला आहे, तरी सुद्धा थोडंसं ते घट्टच आहे अजून। मी अजून ते 20 सेकंडला लावून घेणार आहे। चॉकलेट मेल्ट करताना आता मी त्यामध्ये थोडंसं बटर ॲड करणार आहे। बटर टाकल्यामुळे आपल्या चॉकलेटला एक छान अशी शाईन येणार आहे। हे फ्रीजमध्ये ठेवलेले चॉकलेट बॉल्स घट्ट झालेले आहेत। आता हे आपण या मेल्टेड चॉकलेटमध्ये टाकणार आहोत। चॉकलेटसुद्धा आपलं छान मेल्ट झालेलं आहे आणि हा जो क्रश केलेला ऑरिओचा चुरा होता, त्यामध्ये आपण ते चॉकलेट्स ठेवणार आहोत। यासाठी आपण टूथपिकचा पण वापर करू शकतो। हे ऑरिओ चॉकलेट्स बॉल्स तयार आहेत। काही मी व्हाईट चॉकलेटमध्ये बनवलेले आहेत, मिल्क कंपाऊंड चॉकलेट, त्याच्यामध्ये मी हे बनवलेले आहे। हे रूम टेम्परेचरलाच फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही आहे, साधारण अर्धा तासामध्ये रूम टेम्परेचरलाच ते घट्ट सुकतात। आपले ऑरिओ चॉकलेट बॉल्स तयार आहेत, खूप छान झाले आहेत। तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाले ते कमेंट्स बॉक्समध्ये कळवा। थँक्यू।